नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 निलेश आणि सोनिया पुन्हा तुमच्याकरता घेऊन आलोय हा कार्यक्रम. आज आहे सोमवार, नवीन आठवड्याची सुरुवात. आठवड्याची सुरुवात नेहमीप्रमाणे आपण करूयात पॉइंट्स टेबलनी. बघूयात कोणती टीम कुठे आहे ते. सुरू करूयात 1 नंबरच्या टीमपासून आणि ती आहे गुजरात टायटन्स. 10 पॉइंट्स तब्बल कमवलेले आहेत. पहिलंच वर्ष बरं का, तरी पण आल्या आल्या पदार्पणात अगदी विराजमान झालेली आहे ती टेबलच्या एकदम वरती. छानपैकी असं सिंहासनावरती बसलेला आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅप्टन टीमच्या बाहेर असून देखील टीम जिंकली. यस, कालचीच मॅच बद्दल मी बोलतोय. म्हणजे किती कॉन्फिडन्स आहे टीममध्ये, इतर लोकांमध्ये, तेही बघा. 1 नंबरला टीम आहे ती गुजरात टायटन्स, 10 पॉइंट्स घेऊन बसलेली आहे. नंबर 2 ची टीम बघूया कुठली आहे. नंबर 2 ची टीम आहे ती LSG. ही टीम देखील नवीन आहे, यंदाच वर्षी पदार्पण करतेय. 8 पॉइंट्स घेतलेले आहेत ते आणि नंबर 2 वरती आहेत. 3 नंबरची टीम आहे ते RCB, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. बऱ्याच लोकांना त्यांना खालनं बघायची सवय, पण आता अशी परिस्थिती नाहीये. 2022 त्यांच्याकरता वेगळं आहे. 3 नंबरवरती टीम पोहोचलेली आहे ती 8 पॉइंट्स घेऊन. त्यानंतर 4 नंबरला आहे ती SRH हैदराबाद. या 2 टीम आहेत ज्या की खालनं सुरू करायच्या, पण उलट झालेले पॉइंट्स टेबल पूर्ण बदललेलं आहे. अक्षरशः 360 डिग्री बदललेलं आहे. 4 नंबरला आहे ती SRH ची टीम, पुन्हा 8 पॉइंट त्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे 10 पॉइंट कमवलेली एकच टीम आहे आणि 8 पॉइंट आहेत अशा 3 टीम आहेत. त्यानंतर येऊयात 6 पॉइंटच्या टीमकडे. 6 पॉइंट्स घेतलेली टीम आहे पहिली टीम म्हणजे 5 नंबरची टीम राजस्थान रॉयल्स, ज्यांची की आज मॅच आहे. जर बघितलं, जर आजची मॅच ते जिंकतात तर ते कमीत कमी 2 नंबरला येऊ शकतात, कारण त्यांचा रन रेट खूप चांगला आहे. +389 एवढा चांगला रन रेट त्यांचा आहे. त्यामुळे शक्यता आहे त्यांना की ते आज वरती जाऊ शकतात. पण सध्या तरी 5व्या नंबरवरती आहे ती RR ची टीम 6 पॉइंट्स घेऊन. 6व्या नंबरची टीम बघूया कुठली आहे. ती आहे KKR, कोलकाता नाईट रायडर्स. पुन्हा 6 पॉइंट्स त्यांच्याकडे आहेत. 7व्या नंबरची टीम आहे ती पंजाबची आहे. पंजाबकडे देखील 6 पॉइंट्स आहेत, पण नंबर आहे त्यांचा 7वा. 8व्या नंबरवरती टीम आहे ती दिल्ली कॅपिटल्स. फक्त 4 पॉइंट्स त्यांच्याकडे आहेत. 5 मॅचेस खेळलेत, 2च जिंकलेत, 3 हरलेत. त्यानंतर येऊयात 9व्या टीमकडे. 9व्या नंबरची टीम आहे ती CSK, चेन्नईची टीम. फक्त 2 पॉइंट त्यांच्याकडे आहेत. 9व्या नंबरवरती आहे. आणि मी सर्वात शेवटी टीम आहे 10व्या नंबरची. सांगायची गरज नाही आहे, यावर्षी मुंबईची परिस्थिती खूपच बिकट आहे. मला वाटतं ना, त्या मॅचेस त्यांच्याकडे आहेत ना, त्याचं लोड त्यांना आलंय. ते इतर गडबडीतच, इतर कामामध्ये व्यस्त आहे त्यांची टीम, कारण त्यांना माहिती आहे सगळी दुनियाच खरं त्यांच्याकडे राहायला आली आहे. त्यामुळे मित्रांना भेटणं, क्रिकेटर्सना इकडे तिकडे नेऊन फिरवणं, असं काहीतरी काम क्रिकेटर्सचं मुंबईच्या चाललंय असं मला वाटतंय. अक्षरशः 0 पॉइंट्स आहेत. 10व्या नंबरवरती टीम आहे. हे झालं गुणतक्ता. आता येऊयात ऑरेंज आणि पर्पल कॅपकडे. ऑरेंज कॅप बघूया कोणाकडे. ऑरेंज कॅप आहे ती जॉश बटलरकडे. 272 रन्स तब्बल त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे त्याच्याकडेच ती कॅप आत्ता तरी आहे. थोडं काही ओव्हरपुरती, काही बॉलपुरती ती गेली होती हार्दिक पांड्याकडे, पण परत खेचून आणली ती जॉशनी स्वतःकडे. 272 रन्स केल्यात म्हणून त्याकडे आहे. जाऊयात पर्पल कॅपकडे. पर्पल कॅप जी आहे ती आहे युझी चहल, भारताचा सर्वाधिक लोकप्रिय असा लेग स्पिनर आणि चांगली पण टाकतोय बॉलिंग. 5 मॅचमध्ये त्यांनी 12 विकेट्स घेतल्यात. त्यामुळे पर्पल कॅप आहे ती त्याच्याकडे. हे झालं ते ऑरेंज आणि पर्पल कॅप विषयी. आता येऊयात आजच्या मॅचकडे. सुरू करूयात आजच्या कार्यक्रमाला. आजची मॅच आहे ती RR वर्सेस KKR. तर आता येऊयात ते आपल्या लाडक्या सेगमेंटकडे, गेस द प्लेयर. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला ओळखायचा असतो तो गोलंदाज, फलंदाज किंवा फिल्डर. ते आम्ही तुम्हाला सांगतोच आहोत कोण आहे तो. आणि बघूयात आजचा प्लेयर कोण आहे. गेस धिस प्लेयर. पाहिलात तुम्ही प्लेयर हा कोणता आहे, कडक देतोय. आणि या शॉटचा रिझल्ट पण आम्हाला सांगायचा. प्लेयर तर तुम्ही सांगालच, पण रिझल्ट पण सांगा. हिंट द्यायची तुला थोडीशी. आमच्या पुण्याचं आहे आणि कडक फॉर्म मध्ये आहे. बास आहे मला असं वाटतं हिंट. हीच खूप मोठी हिंट आहे. पुण्याचा प्लेयर आहे. दोन्ही पुण्याचे प्लेयर कडक फॉर्म मध्ये आलेले आहेत.
ओळखा पाहू अशी परिस्थिती झालेली आहे. पण तुम्हाला नक्कीच हा प्लेअर ओळखता येईल, बॅट्समन ओळखता येईल आणि शॉटचा रिझल्ट पण नक्की आम्हाला कळवा. येऊया थोडंसं कालच्या तुम्हाला दिलेल्या प्रश्नाकडे. त्या प्रश्नाचं उत्तर आहे पॉल ॲडम्स. अगदी म्हणजे आम्हाला ना त्याचा चेहरा ब्लर करायला त्याचा फोटो शोधायला लागला, कारण बॉलिंग करताना तो अशीच करायचा, म्हणजे त्याचं डोकं दिसायचंच नाही, त्याला स्वतःलाही दिसायचं नाही की बॉल कुठे पडणार आहे. पण टेरिफिक बॉलिंग करायचा. मी स्वतः खेळलोय त्याला. एकाच ॲक्शनमधनं एकाच टप्प्यावरनं आत आणि बाहेर दोन्ही तर करू शकतो. रीड करणं खूप अवघड आहे त्याला. पण खूप लोकांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे तुमचा अभ्यास दांडगा आहे, क्रिकेटचा आहे, तुम्ही दाखवून दिलेलं आहे. थँक्यू व्हेरी मच. असेच आम्हाला उत्तरं तुम्ही देत चला. तर येऊयात आता आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे RR वर्सेस KKR. तुझी आजची टीम काय? आज माझी पुन्हा एकदा RR टीम आहे, कारण संजू सॅमसन हा कॅप्टन. यावर्षी त्यांनी ठरवलंय की मी प्रत्येक मॅचला काहीतरी वेगळं करणार आहे. तो वेगवेगळ्या फील्ड प्लेसमेंट करतो, बॅटिंग ऑर्डर बदलतोय, स्वतःची बदलतोय. थोडा एक्सपेरिमेंटिंग कॅप्टन आहे, पण मला असं वाटतं त्यांनी नक्की रन्स अजून त्याच्याकडनं अपेक्षित आहे. पण चॅलेंजिंग आहे दुसऱ्या टीमसाठी हा कॅप्टन, मी नक्की म्हणेन. अगदी खरं आहे, खरं. यांच्या टीममधले पर्पल आणि ऑरेंज कॅप दोन्ही यांच्याकडे आहे. त्यामुळे तसं बघायला गेलं तर ही टीम वरती पाहिजे होती, पण या नाही त्या कारणाने टीम जरा खालच्या नंबरवरती आहे. बघूया आज काय करतायत. दुसऱ्या कॅप्टनकडे येऊयात. दुसरा कॅप्टन आहे तो KKRचा श्रेयस अय्यर. स्वतः म्हणाल तर अतिशय सुंदर फॉर्मॅट आहे, पण कुठेतरी गणित गडबडत आहे त्याचं. त्यामुळे त्याला टीम बांधणी जी म्हणायची आहे ती अशी व्यवस्थित अजून जमलेली नाही आहे. पण एकत्र सर्वांनी मिळून क्लिक व्हायला पाहिजे. बघूया तो दिवस आजचा आहे का. थोडंसं येऊयात आजच्या ग्राउंडकडे. ही मॅच खेळवली जाणार आहे ती ब्रेबॉर्नवरती. ब्रेबॉर्नच्या विकेटविषयी बोलूयात. काय सांगशील विकेटविषयी? विकेटविषयी बघायला गेलं तर मी म्हणलं तसं की ट्रॅडिशन आहे की पहिली बॉलिंग करणं, पण एक विचार करण्यासाठी सारखी गोष्ट राजस्थान रॉयल्ससाठी मी म्हणेन की त्यांनी आत्ता 5 मॅचेस खेळल्यात आणि 3 मॅचेस जे जिंकलेत ते पहिली बॅटिंग करून जिंकलेत. सो त्यांनी टॉस जिंकला तर बॅटिंग करायला काही हरकत नाही असं मला वाटतंय. हा फक्त तुझा ॲडवाईस राजस्थानसाठीच आहे का सगळ्यांसाठी म्हणून? हा मी म्हणेन फक्त राजस्थानसाठी, कारण त्यांचा रेकॉर्ड बघता हा त्यांच्यासाठी दिलेला ॲडवाईस आहे. उत्तम अभ्यास आहे याच्या मागे नक्कीच, की राजस्थानसाठी हा स्पेशल ॲडवाईस आहे, तर त्यांनी घ्यावा असं आमचं तरी म्हणणं राहील इथे बसून. तर आता येऊयात प्लेइंग 11कडे. बघूयात काय असेल RRची आज प्लेइंग 11ची साईड. तुला काय वाटतंय काय असेल आज? RRच्या टीममध्ये मागच्या मॅचला आपण बघितलं ट्रेंट बोल्टला एक थोडंसं इंजुरी झालेली, त्याच्यामुळे जेम्स निशम खेळला होता. पण त्यांची टीम आज प्लेइंग 11 जॉश बटलर, जो काय कडक फॉर्ममध्ये, जॉश बटलर आणि पडिकल मला असं वाटतं खेळतील. त्याच्यानंतर 3 नंबरला नक्कीच मी म्हणेन संजू सॅमसंगनी यायला पाहिजे, कारण त्याच्यानंतर येतोय हॅटमर. हॅटमरने मी म्हटलं तसं मागच्या वेळेस त्यांनी 17 बॉल 29 धावा केल्या आहेत. आणि रियान पराग जो 5 नंबरला येतोय, त्यांच्यामध्ये मी परत एकदा सांगेन की सिच्युएशनप्रमाणे वर खाली बॅटिंग ऑर्डर झाली तरी काही हरकत नाही आहे. त्याच्यानंतर मी एक चेंज करीन, तो म्हणजे कुलदीप सेनच्या जागी जेम्स निशमला कंटिन्यू करीन आणि त्याच्याकडे बॅटिंग आहे म्हणून हा मी चेंज करायला सांगते. रविचंद्रन अश्विन, ट्रेंट बोल्ट आज खेळेल असं वाटतंय. त्याच्यानंतर प्रसिद्ध कृष्ण जो 8 आणि 9 आणि 10 नंबरला येतोय, बॉलिंगची चांगली टाकतोय, जरा थोडे रन्स घेतोय, पण मीडियम पेसरची जी कॉम्बिनेशन आहे त्यांचं प्रसिद्ध कृष्ण आणि ट्रेंट बोल्ट हे चांगलं एकमेकांना साथ देत आहेत आणि बॉलिंग पार्टनरशिप त्यांची चांगली होती. त्यानंतर 11 नंबरला चहाल येतोय, तो अजून तर बॅटिंग त्याच्यावर आलेली नाही आहे, पण तो नक्कीच एक महत्त्वाचा भाग आहे, कारण तो कडक बॉलिंग करतोय, विकेट्स काढतोय आणि रन्स सुद्धा थांबवतोय. सो राजस्थानसाठी मी म्हणेन की जेम्स निशमला खेळवावं त्यांनी, कारण त्याच्याकडे बॅटिंग ॲबिलिटी आहे. जेम्स निशमला खेळवायला पाहिजे असं म्हणणं आहे, कारण ऑलराऊंडर आहे आणि अशी जर संधी असेल तर ती नक्कीच वापरावी असं मला वाटतंय. हे झालं राजस्थानविषयी. येऊयात आता KKRच्या साईडकडे. बघूयात आज KKRचे काय 11 शिल्लेदार मैदानात उतरतायत. KKRचं थोडं बोलूयात मागच्या मॅच विषयी. हरलेले आहेत मागची मॅच, 7 विकेटनी हरलेले आहेत, ते पण हैदराबादनी त्यांना हरवलेलं आहे. त्यामुळे थोडंसं मॉरल डाऊन असणार आहे त्यांचं, हे नक्कीच आहे, कारण हैदराबाद इतके दिवस जिंकत नव्हते मॅचेस, अचानक 3-3, 4-4 लागोपाठ मॅचेस जिंकायला लागलेत, त्यामुळे चांगली साईड झाली आहे. पण KKRच्या डावाची सुरुवात ॲरन फिंच आणि व्यंकटेश अय्यर हे दोघं जण करतील. दोघेही फॉर्मात नाही आहेत. व्यंकटेश अय्यरकडनं खूप साऱ्या अपेक्षा आहेत की त्यांनी केलं पाहिजे, कारण भारतीय संघात त्याचं नाव आहे. आता
जवळपास एक लगेच जी पुढची मोठी टुर्नामेंट येणार आहे ते आहे वर्ल्ड कप. तर त्याच्याकडे बघता ह्या प्लेअरकडे खूप जास्त बघितलं जाईल, खूप हा स्कॅनमधनं जाईल की कसं करतोय काय करतोय. जर त्याला त्या 15मध्ये नाव आपलं स्वतःचं नोंदवायचं असेल तर हीच जागा आहे, हाच तो प्लॅटफॉर्म आहे जिथे त्याला चांगलं करावं लागेल. ॲरन फिंच त्याला कशी साथ देतोय बघायला हरकत नाही, कारण अजिंक्य रहाणेसारखं मोठं नाव बाहेर बसवून ह्याला संघामध्ये संधी दिलेली आहे. त्यामुळे प्रेशर हे नक्कीच त्याच्यावरती असणार आहे. 3 नंबरला श्रेयस अय्यर स्वतः येतोय. मागच्या मॅचला सुंदर गोलंदाजीचा बळी पडला होता, तो त्याला प्लॅन करून आउट केलं होतं, पण तिथे त्याचं मेंटली तो किती वीक आहे असं जाणवलं. कारण शॉर्ट बॉलसाठी तयार होता का पुढचा आलेला बॉल अडवणं एवढं त्याच्या हातात होतं, पण ते तो करू शकला नाही, कारण त्यांनी पहिले डोक्यात ठरवून ठेवलं होतं की मला द्यायचेच आहेत. असं करून बॅटिंग होत नाही. जो बॉल ज्याप्रमाणे येतो त्या मेरिटप्रमाणेच तुम्हाला खेळायला लागतो, हे अय्यरकडनं अपेक्षित आहे. त्यांनी हे केलं पाहिजे. त्याच्यानंतर येईल बॅटिंगला तो नितेश राणा. तो चांगल्या फॉर्मात आहे, सेन्सिबली बॅटिंग करतोय, गरज असते तेव्हा रन्स जरूर करतो. नंतर आंड्रे रसलला पाठवलं जातं किंवा पॅट कमिन्स किंवा सुनील नारायण, ही 2-3 नावं जी आहेत फॉरेन प्लेअर त्यांच्याकडे आहेत, त्यांचा क्रम हा काहीतरी बदलला जातो. सुनील नारायणला वरती पाठवलं जातं कधी कधी, पण आता असं बघायला गेलं तर गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये सुनील नारायणला वरती पाठवून त्यांनी काही विशेष दिवे लावलेले नाही आहेत. एक तर त्याला डायरेक्ट 3 नंबरला पाठवायचं किंवा वरती ओपन करायला लावायची. ज्यावेळेस डू ऑर डाय सिच्युएशन असते त्यावेळेस हे ठीक आहे, पण त्या माणसाकडनं सुद्धा तुम्ही किती अपेक्षा ठेवणार. गोलंदाजी करतोय चांगला म्हणून बॅटिंग केलीच पाहिजे असं काही गरजेचं नसतं. त्यामुळे आंड्रे रसलच यायला पाहिजे. त्याला जास्त बॉल खेळायला दिले तर 200च्या पुढे धावसंख्या नेण्याची ताकद त्याच्याकडे नक्कीच आहे. त्यामुळे केकेआरला तो एक फायदा होऊ शकतो. त्यानंतर शेल्डन जॅक्सन येतो. हा काय काम करतोय तर विकेट ज्या पडलेल्या असतात तर येऊन सिंगल डबल खेळून चांगल्या प्रकारे समोरच्या माणसाला तो प्रोत्साहन देतो आणि विकेट जाऊ देत नाही. हे महत्त्वाचं काम शेल्डन करतोय. कीपर म्हणून तर तो संघामध्ये आहेच आहे, त्यामुळे तो एक डबल फायदा त्याच्या नावाचा या संघाला होतो. नंतर पॅट कमिन्स बॅटिंगला येऊ शकतो, पण त्याचा सुद्धा नंबर जो आहे तो अजून फिक्स काही ठेवलेला नाही आहे. मागची मॅच आपण बघितलं तर पॅट कमिन्सला फक्त 1 विकेट पडली होती आणि 40 रन्स, भरपूर कुठला पण होता. त्याला काहीतरी कळलंय, लोकांना समजलंय की पॅट कमिन्स कुठं टाकणार आहे, त्यामुळे ठरवूनच त्याला मारलं जात आहे. त्यानंतर सुनील नारायण स्पिन बॉलिंगसाठी या संघामध्ये असणारच आहे आणि असायलाच पाहिजे. 4 ओव्हरमध्ये फक्त 23 रन त्याने दिले होता मागची मॅच. विकेट त्याला नव्हती, पण मी नेहमी तेच सांगतो, युझी चहलचं घेतलं किंवा आपण इतर लोकांचं घेतो, विकेट युझीकडे आत्ता यस पर्पल कॅप आहे, पण यांना विकेट कमी पडतात कारण यांना लोक सावधगिरीने खेळतात, जास्त मारायला जात नाहीत. त्यामुळे ह्यांना 20, 23, 24 एवढेच रन देतात आणि याचा फायदा समोरच्या बॉलरला होतो. तो त्या विकेट काढून टाकतो कारण प्रेशर आलेलं असतं. त्यामुळे सुनील नारायण 100% संघात असणार. तर उमेश यादव आणि नवीन बॉल टाकणार आहे तो अमन खान. नवीन एक नाव इंट्रोड्यूस त्यांनी केलं होतं अमन खानचं. त्यामुळे चांगली गोलंदाजी करतोय. 1च ओव्हर दिली होती, 13 रन त्यांनी दिल्या होत्या 1 ओव्हरमध्ये, पण चांगल्या लईत वाटतोय मला. त्यामुळे त्याला संघात आज ठेवतील असं मला वाटतंय. दुसरा सध्या पर्याय तरी त्यांच्याकडे नाही आहे, पण अजून एखादी मॅच त्याला द्यायला हरकत नाही. नंतर एक स्पिनर राहतो तो वरुण चक्रवर्ती, तो सुद्धा नरेन आणि 2 जण खूप सुंदर गोलंदाजी करतात. साधारण असे काहीतरी आज 11 शिलेदार संघात असतील असं वाटतंय मला. असं वाटतं मी एक गोष्ट ॲड करीन तुझ्या केकेआरच्या टीममध्ये, की त्यांच्याकडे ना ऑलराऊंडर्स 2-3 असल्यामुळे ते त्यांना वापरू खूप छान पद्धतीने शकत आहेत. त्यांच्याकडे एक पर्याय राहतो की कोणाला कुठे पाठवायचं. स्पेशली आंड्रे रसेल आणि पॅट कमिन्स ते वर खाली त्यांची बॅटिंग ऑर्डर करू शकतायत, पण त्याचा उपयोग श्रेयस अय्यर करून घेत नाहीये असं मला वाटतंय. कुठंतरी गणित त्याचं बिघडचं. एक कॅल्क्युलेटर घेऊन बस बाबा आज, म्हणजे साधारण तुझं गणिताचे हिशोब बरोबर लागतील. कारण चांगली साईड आहे खरंच केकेआरची, वरती कुठंतरी टेबलमध्ये बघायला नक्कीच आम्हाला आवडेल. तर येऊयात आजच्या टॉप परफॉर्मर्सकडे. सुरू करूयात आर आर पासून बघायला गेलं तर टॉप बॅटर जॉश बटलर. मी पुन्हा एकदा नाव घेईन कारण तो खरंच त्याची बॅटिंग बघायला छान वाटतंय. म्हणजे तो रॅश शॉट्स मारत नाहीये, तो प्रॉपर क्रिकेटिंग शॉट्स मारून रन्स करतोय. मागच्या मॅचला 50 केले 24 बॉलमध्ये. टॉप बॉलर बघायला गेले तर चहाल पर्पल कॅप होल्डर आहे, तो बॉलर असणारच आहे आमचा. आणि टॉप ऑलराऊंडर थोडा मी यावेळेस म्हणेन की रियान पराग. त्यांनी 1 विकेट घेतली आहे, त्याच्याकडे बॉलिंग करण्याची कॅपॅसिटी आहे. आवडेल अजून संजू सॅमसन त्याला थोडं वापरलं बॉलिंगमध्ये तर फरक पडू शकतो. त्यांच्याकडे चांगले ऑलराऊंडर्स तुमच्याकडे देखील आहेत, पण त्याचा वापर कसा होतो ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. येऊयात आता केकेआरच्या टॉप परफॉर्मर्सकडे. सुरू करूयात बॅटिंगपासनं. बेस्ट बॅटर, टॉप बॅटर म्हटलं तर श्रेयस अय्यरकडे मी पुन्हा एकदा जाणार आहे. खरं सुरुवात चांगली मिळते त्याला, डावाची सुरुवात करतोय स्वतःची, पण नंतर कुठंतरी गडबडतोय. ते 30-32 झाल्यानंतर ना थोडं 5-10 रन थांबून करणं, अगदी पर बॉल 1 रन केली तरी हरकत नाही, पण एकदा तो पल्ला पार काढला 40 पर्यंत हा पोचला तर हा 80-90 केल्याशिवाय काय
थांबणार नाही आणि आऊट होणार नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण त्याच्या भात्यामध्ये सगळ्या प्रकारचे शॉट्स आहेत, तो वापरू शकतो. येऊयात बॉलरकडे. टॉप बॉलर म्हटलं तर सुनील नरेनच्या व्यतिरिक्त दुसरं नाव नाही आहे. पॅट कमिन्स जोरात टाकतो पण रन्स पण तेवढे देतो, त्यामुळे सुनील नरेनचं नाव मी घेणार आहे. अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय, एक्सपिरियन्स आहे, विंटेज वाईन होत चालली आहे त्याची. जेवढे वर्ष जास्त क्रिकेट खेळतोय तेवढी चांगली गोलंदाजी करतोय तो. ऑलराऊंडर, टॉप ऑलराऊंडर म्हणाल तर नाव आहे आंद्रे रसल, ड्रे रसल. येस, तो जोरात मारतोय, जोरात बॉलिंग करतोय, सगळं करू शकतोय. फक्त हे दोघं तिघं जण एक साथ क्लिक होणं गरजेचं आहे आणि ते क्लिक करायला जे बटन असतं ते आहे ते श्रेयस अय्यरच्या हातात. तर तो कधी ते बटन दाबतोय, ती कळ कधी दाबतोय ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हाच एकंदरीत कसा परफॉर्मन्स होणार आहे आपल्याला कळेलच. तर आता येऊयात प्रेडिक्शन स्कोअरकडे. साधारण काय ग्राउंडवरती स्कोर तुला योग्य वाटतोय? ज्या रेटने KKRचे बॅटर खेळतायत, RRचे बॅटर खेळतायत, 180 प्लस व्हायला काही हरकत नाहीये. 180 ते 190, यस, ही धावसंख्या व्हायची शक्यता आहे आणि आटपार स्कोर होऊ शकतो. जर तुम्ही 180 क्रॉस करता तर तुम्हाला शक्यता आहे की तुम्ही मॅच तुमच्या खिशात टाकू शकाल, कारण तेवढे चांगले तुम्ही त्या डिफेंड करू शकता. बॉलर सुद्धा दोन्ही टीमकडे तेवढे चांगले आहेत. तर येऊया आजच्या आपल्या खास किस्स्यांकडे, ड्रेसिंग रूमचे किस्से. आज आमच्यासाठी काय विशेष किस्सा? आज असा किस्सा आहे की आम्ही 2010 वेस्ट इंडिज वर्ल्ड कपसाठी तयारी करत होतो इंडियन टीम आणि कॅम्प चालू होता BKCला, मुंबईत. मुंबईत. त्या ठिकाणी IPLच्या मॅचेस चालू होत्या, त्यामुळे मुंबई इंडियन्सची प्रॅक्टिस आणि बाकीच्या टीमची प्रॅक्टिस होती. तर सचिन तेंडुलकर यांना कळलं की मुलींची टीम इकडे प्रॅक्टिस करते, तर त्यांनी स्वतःहून सांगितलं की मला भेटायचं आहे, कारण थोडंसं एनकरेजिंग वर्ड्स ते बोलणार होते आमच्याशी. ते आले बोलायला वगैरे झालं. आम्ही वेस्ट इंडिजला कुठे खेळणार, आम्ही सेंट किट्स नावाच्या एका ग्राउंडवर खेळणार होतो. लगेच पोलार्डला बोलवून घेतलं की आम्हाला हेल्प होईल ग्राउंड वगैरे सांगायला की कसं आहे पिच किंवा वॉट एव्हर. पोलार्ड आला, सेंट किट्स म्हटल्यानंतर थोडासा त्याच्या पहिल्यांदाच सेंट किट्स ऐकल्यावर प्रश्नचिन्ह होतं त्याच्या चेहऱ्यावर की अरे हे काय. मग सचिन तेंडुलकरने सुरू केलं की हे असं छोटं ग्राउंड आहे, इथे एवढ्या मॅचेसचे स्कोर झालेत, म्हणजे आम्ही एका पॉईंटला असं आलं की वेस्ट इंडिजमध्ये खेळलंय कोण नक्की. पोलार्ड सगळं नव्याने ऐकत होतं आणि सचिन सावंत सगळे सांगत होते की हे असं ग्राउंड आहे, इथे एवढा स्कोर झाला, ह्या टीम्स आधी इथे खेळल्या आहेत. म्हणजे आम्ही असं होतो की हे जे नॉलेज देव आपण उगाच नाही म्हणत सचिन तेंडुलकरला, उगाच त्याला देव उपाधी दिलेले नाहीये, कारण सगळ्यातलं सगळं माहिती आहे आणि आपल्याकडे जे आहे ते भरभरून लोकांना द्यायचंय. हा त्याचा मागचा जो दृष्टिकोन आहे तो खूपच महान आहे आणि त्याचमुळे एवढा मोठा थोर माणूस देखील आहे आणि स्वतःला तो ज्या पद्धतीने कॅरी करतो तो कोणीही करू शकणार नाही. महान आहे देव. नमस्कार, तुला असे कोटी कोटी प्रणाम. तर असे सचिनचे किस्से आम्हाला अजून ऐकायला खूप आवडतील, मला माहिती आहे तुम्हाला देखील आवडतील. तर आजचा किस्सा कसा वाटतोय ते आम्हाला जरूर कळवा, कमेंट्समध्ये तुम्ही कळवा. खूप साऱ्या कमेंट्स तुमच्या येत आहेत, धन्यवाद तुमचे. तुम्हाला खूप आवडतंय हा सेगमेंट असं तुम्ही आम्हाला सांगितलं, त्याकरता जास्तीत जास्त किस्से आपण तुमच्याकरता घेऊन येणारच आहोत. तर येऊयात आता पुन्हा एकदा आजच्या मॅचकडे. बघूयात आजची मॅच कोणामध्ये आहे. आजची मॅच आहे श्रेयस अय्यर वर्सेस रविचंद्रन अश्विन. या दोघांमधली एक डोक्यानी गोलंदाजी करतो, एक डोक्यानी फलंदाजी करतो, त्यामुळे हे चेस खेळणार आहेत बहुतेक समोरासमोर असं वाटतंय. बघूया आज काय होतंय. दुसरी मॅच आपण परत म्हणतोय ती आहे ती आंड्रे रसल वर्सेस युजी चहल. खरंच एक चेस प्लेअर आहे आणि एक ताकदीने मारणार आहे. तर म्हणजे इकडे जर हत्ती यांनी घुसवला, हा उंटासारखा जोरात येऊन याला कुठच्या कुठे मारून जाईल हे कळणार नाही. त्यामुळे हे पण फाईट बघायला मजा येणार आहे. ही मॅच असणार आहे सुनील नारायण वर्सेस जॉश बटलर यांच्यामधली. बहुतेक समोरासमोर येतील असं वाटतंय, कारण सुनील नवीन बॉल सुद्धा टाकतो कधी कधी. जर आज काही वेगळा गेम खेळायचा म्हटला तर नवीन बॉल पण त्याच्या हातात दिला जाऊ शकतो. आणि आपण बघतोय मागच्या काही मॅचेसमध्ये नवीन बॉल स्पिनर्स टाकतात. मोईन अलीने टाकलेला, अश्विन बरेच वेळा टाकतो, त्याच्यामुळे नारायणकडनं आणि त्यांनी आधी टाकलाय, त्यामुळे अपेक्षा आहेत की त्यांनी टाकेल किंवा त्यांना KKRची ही थोडीशी स्ट्रॅटेजी असू शकते असं म्हणायला काही हरकत नाही. फरक पडू शकतो. नवीन बॉल जर स्पिनर्स टाकतात तर खूप मोठा फरक पडू शकतो. तर अशी काहीशी मॅच होणार आहे. त्यामुळे ही मॅच आणि अशाच साऱ्या मॅचेस आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सांगतो थोडंसं उद्याच्या मॅचविषयी
म्हणजे उद्या आहे मंगळवार, त्यामुळे पुन्हा एकदा एकच मॅच आहे, ती खेळवली जाणार आहे DY पाटील या ग्राउंडवरती नवी मुंबईमध्ये. आणि ती मॅच होणार आहे ती LSG वर्सेस RCB लखनौ आणि रॉयल चॅलेंजर बँगलोर या दोन संघामधली मॅच असणार आहे. तर ही मॅच पाहायला विसरू नका. आम्ही तुमच्यापर्यंत हा कार्यक्रम घेऊन येणार आहोत रोज संध्याकाळी 4 वाजता. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.